सावंतवाडीकरांचं युवकांसाठी, महिलांसाठी आणि सावंतवाडी शहरासाठी भरपूर काम करायचं आहे। युवकांना रोजगार निर्मिती करायची आहे। आज हजारो मुलं सावंतवाडीतनं दरवर्षी भोसले नॉलेज सिटीतून आपलं SPK कॉलेज, RPD स्कूल, BCA कॉलेज असं कॉलेजमधून बाहेर पडतात, पण त्यांना रोजगार नाही म्हणून ते पुणे, बेंगळूर, गोवा, चेन्नई, हैदराबाद आणि बाहेरचे देशातसुद्धा जातात। हे खूप दुःखाचा विषय आहे। ह्याच्यासाठी मी छोटंसं एक IT कंपनी गेल्या 2 वर्षापासून चालू केलेली आहे आणि कृषीच्या माध्यमातून सुद्धा रोजगार निर्मितीचे प्रयत्न केलेले आहे। आज माझ्याजवळ दोन्ही माध्यमातून 120 मुलांना मी रोजगार स्वतः दिलेले आहे। इथेच मला थांबायचं नाही आहे। इथल्या युवकांना भरपूर रोजगार निर्मिती करायची आहे। महिलांच्या हातांना ताकद द्यायची आहे। त्यांचे घरात प्रत्येक घरात काहीतरी प्रोडक्शन तयार करून त्यांना ऑनलाईन मार्केट उपलब्ध करून द्यायचं आहे। इतके मुलं आणि मुली आहेत ना, त्यांचं आपण हे गोष्टी बघितला तर इट इज व्हेरी हे आहे, चिंताजनक आहे। त्याच्यामुळे आपलं 120ला आपण अजिबात मी समाधान नाही आहे। सर्वांचे मला आशीर्वाद मिळाला तर भरपूर जणांना आपण ना रोजगार द्यायचा आहे। त्याच्यामुळे हे सगळे आता खटाटोप चाललेली आहे। निवडून यायचं आहे, सर्वांची मदत घ्यायचं आहे आणि आम्ही आता गोसोरसारखी कंपनीबरोबर अलायन्स केली आणि आमच्या स्वतःचं कृषीचं दुकान आहे आणि इथे माझ्याकडे 34 जण आहेत। कणकवली ब्रँच आहे, बाजारात दुकान आहे आणि IT कंपनी आहे आणि अजून आपण कंपनीला आपण अलायन्स करू। इथलं मुलांना, इथलं युवकांना, इथलं युवतींना, इथलं मेकॅनिकल आणि इंजिनिअरिंग शिकलेले मुलांना, BCA शिकलेले मुलांना, कम्प्युटर शिकलेले मुलांना आपण रोजगार द्यायचा आहे आणि माझं त्याच्याहून अधिक लक्ष असणार आहे स्किल डेव्हलपमेंटमध्ये। आपल्याकडे स्किल डेव्हलपमेंटमध्ये कशाला पाहिजे, प्लंबर, वायरमॅन, चांगलं सुतार, चांगलं हे नाही आहेत। असं मार्केटमध्ये काय गरज आहे ना, ते कोणाला आवड कशामध्ये आहे ते स्किल डेव्हलपमेंटला मी प्राधान्य देणार आहे आणि प्रत्येक युवतींना काय मार्केट मिळणार असं नाही। त्यांचे घरात केलेलं प्रोडक्शनला मार्केट मिळून द्यायचं, त्यांना एंटरप्रेन्योर करायचं, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभी राहणार आहे। हे माझे तत्त्व आहे।